मी कालिदास कोलंबकर विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन व भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. बसा तुम्ही खाली बसा. Sir, congratulations for yesterday's program. You have conducted so well. Thank you, sir. Yes, Sir. The ceremony swearing in is now complete. I would like to request again all the dignitaries to stand up for the national anthem.